हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डॉलचा एक नवीन पॅटर्न कसा विणायचा ते पाहणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। सर्वप्रथम मी इथे 20 चेन टाकून घेणार आहे आणि त्याच्यावरती एक्स्ट्रा 3 ज्या एक्स्ट्रा 3 आहेत ते आपला पहिला खांब होईल आणि ह्या 20 चेन वरती 20 खांब असे मिळून आपण 21 खांब विणून घेणार आहोत। सुईवरती 2 वेळेस लोकर वेढा टाकून घ्यायची आणि खांब टाकून घ्यायचे। जर तुम्ही सिंगलच विणणार असाल डबल खांब तर तुम्ही एकच वेळ असे 3 राऊंड विणा। मी इथे असे 2 राऊंड विणणार आहे आणि नंतर अटॅच करून घेणार आहे। डॉलचं मेजरमेंट घेऊन तसंही विणलं तरी चालेल। मी इथं 21 खांब विणून घेणार आहे आणि त्या 21 खांबावरती आता आपल्याला पुन्हा 21 खांब अशा पद्धतीने विणायचं आहे। आपलं इथं विणून झालेलं आहे। इथे मी अशा पद्धतीने अटॅच करून घेणार आहे आणि नंतर गळ्यामधून जॉईंट करून घेणार आहे। या पद्धतीने आपल्याला अटॅच करायचं आहे।
लास्ट वाला 3. या पद्धतीने आपल्याला मी इथं एक जॉईंट देऊन घेतलेला आहे. आपण सुरुवातीला जो डॉलच्या गळ्यामध्ये डिझाईन बनवली होती अटॅच करून, ती डिझाईन सिंपली पाठीमागे थोडी ओढून घ्यायची आणि पाठीमागे जो तिचा ड्रेस आहे तिथं एक अटॅच देऊन घ्यायचा. एक छोटासा लोकरनी अटॅच देऊन घ्यायचा. मी तसंच अटॅच करून घेतलेलं होतं. तो भाग स्किप झाला.
राऊंड विणून घेणार आहोत आणि नंतर आपण जी